किए जाए, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए, ये शाम मस्तानी मदहोश। काय मग मिस्टर जोरात का? जोरात म्हणजे भारी एकदम। रात्री मिसा नंतर बसलेलो, डायरेक्ट 6 वाजता उठलो आम्ही। मिसाला आलेला का तू? म्हणजे काय पोचला होता ना फादरच्या प्रवचनाला? कुठे बसलेले रे? एलिसनच्या घराच्या मागे। बुजिंग पण तिथेच केली लाईव्ह। अरे वेड्या, मिसाला कुठे बसला होता ते विचार करतो। अरे मिसासाठी आपलं फिक्स असते रे, ते गाड्या पार्किंग करतात ना तिथे। अरे पण तुला आज झालंय काय रे? कुठे काय? अरे आज बिअर कशाला? अरे 40 दिवस उपवास केलेला ना, तर आतापासून फक्त बिअर। कशाला उपवासाचं रिझन देतोय? गर्लफ्रेंडने टोचन देऊन बंद करायला लावलाय ते सांग ना। अरे तू केलेला काय रे उपवास? वेळ लागले काय रे तुम्हाला? फालतू गोष्टी आपण करत नाही। कुमसात तर झालेला का तू? हा मग काय झालेला ना, 8 वर्ष अगोदर दुडीकराच्या वेळेला। हे तुमचं बरं आहे हा। फादर काय बोलतात ते काय करायचं नाही, पण ईस्टर मात्र जोरात साजरा करायचा तुम्ही। फादरचं काय ऐकायचं नाही रे, ते स्वतः लफडी करत राहतात। होय आपलं काय ठरलंय? दारू पेताना देवळाविषयी आणि फादर विषयी बोलायचं नाही। का नाही बोलायचं रे? 3 दिवसाची कशीन बघितली का केवढी पडली ते? होय तर त्याचं काय रे? काय म्हणजे आता धमाल आहे त्यांची वर्षभर। अरे पैसे मोजतात आपलेच लोक, सर्व व्यवहार बँकेतून होतात। अरे ते सोड, वर्षाला 2-2दा ऑडिटिंग सुद्धा होते। असं काहीतरी बोलायचं नाही हा। अरे तुम्हाला काय माहिती, वरती खूप झोल होतात। होय तुला असं वाईट बोलायला काय वाटत नाही का रे? जर प्रूफ असेल ना तरच बोल। तू कधी स्वतः पाहिलंय का? होय तू अजून ज्यूस पिणार आहे। आपल्याकडे इनसाइडर इन्फॉर्मेशन आहे, मधली न्यूज आहे। अरे मग तुझ्या इनसाइडर इन्फॉर्मरला विचार ना की कोणत्या फादरांनी कोणाकडून पैसे घेऊन कोणती गाडी घेतली, कुठे बंगले बांधले। नॉनसेन्स। अरे ते नेते लोक आपले पैसे खातात, एवढे झोल करतात, त्यांना कधी काय बोलू नका तुम्ही। पण फादरांनी एक मिस्टेक केली ना की लगेच बोंबाबोंब। कशाला? ती वीक आहेत म्हणून, आपल्याला काहीच करू नाही शकत म्हणूनच ना। अरे आपल्यासाठी त्यांनी केवढं सॅक्रिफाईस केलंय माहितीये का तुला? ते कधी नका पाहू तुम्ही। घंटा सॅक्रिफाईस? एकदम एन्जॉयमेंट मध्ये राहतात। एन्जॉयमेंट का? बरं आहे, मग तू पण हो ना फादर। हा बरोबर, त्याला वाटते हे रॉंग आहे ते रॉंग आहे, मग तू स्वतः सर्व चेंज करू शकशील। वेडे झालात का तुम्ही? माझं एक वेगळं स्टँडर्ड आहे। असिस्टंट मॅनेजर आहे मी, MBA केले, 10 लाख मला सॅलरी आहे, बंगला गाडी, हे माझं एक वेगळं स्टेटस आहे। मोठमोठ्या माणसाबरोबर मी रोज पार्टी करतो, आणि आपल्या फ्रेंड्स बद्दल पार्टी करतो ते वेगळं। अरे एकच लाईफ आहे, खायचं प्यायचं मजा करायची, त्या फालतू मध्ये फादर बनतात। अरे मी सांगतो ना, या काळात तो वेडा असेल ना तोच फादर बनतो। Brother, I'm confused. का काय झालं? मला वाटतं की सेमिनरी जॉईन करावी,
फादर बनून लोकांची व देवाची सेवा करावी. पण मग आपलेच लोकांमुळे मला वाईट विचार येतात. मला वाटतं की मी कुठे चुकीचा विचार तर नाही करत. आणि कालच माझा मित्र म्हणाला, कोणी वेडाच असेल जो फादर बनेल. बरोबर सांगतोय तो. म्हणजे बघ, या जगामध्ये असंख्य लोक आहेत. त्यापैकी बरेचसे जण लग्न करून आपला संसार थाटतात. थोडके असे आहेत जे प्रवाहाविरुद्ध जाऊन लग्न न करता फादर आणि सिस्टर होण्याचा मार्ग निवडतात. लोकांमध्ये राहून त्यांच्याशी संवाद साधून त्यांना मदत करतात आणि आपलं संपूर्ण जीवन समर्पित करतात. ब्रदर, हे ऐकून तर आणखी कठीण वाटतंय. असेल थोडं कठीण. आपला जॉब, पैसा, घरदार, कुटुंब सर्व सोडून देवाच्या मागे जाणं. इट डज कॉल फॉर अ सॅक्रिफाईस. पण ते बाहेरच्या जगाच्या दृष्टीने. वेन यू जॉईन रिलिजियस लाईफ, आपण जो त्याग करतो त्याच्या 100 पटीने आपल्याला मिळेल. यू डोंट गेट मनी, पण देवाचा सहवास, त्याची कृपा आपल्याला मिळते. 5 लोकांचं कुटुंब आपण सोडतो आणि आपल्याला हजारो कुटुंबीय लाभतात. वी बिकम पार्ट ऑफ अ कम्युनिटी. श्रद्धावंतांच्या बाप्तिस्म्यापासून ते त्यांच्या अंत्यविधीपर्यंत आपण त्यांच्या जीवनाचे अविभाज्य भाग बनतो. वी गेट टू लीड देम, गेट टू मेक अ डिफरन्स इन पीपल्स लाईफ. देवाची सुवार्ता पसरविणे, लोकांना मदत करणे, गरजवंतांच्या गरजा भागविणे, या सर्वांमध्ये जो आनंद, सुख, जी शांती मिळते, तो आनंद व शांती या जगातील नाशवंत गोष्टी कधीही देऊ शकणार नाही. पण मग टेम्पटेशनचं काय? आय कांट इग्नोर दॅम. तू फादर होण्याचं ठरवलं काय किंवा लग्न करायचं ठरवलं, माणसाच्या जीवनात मोह हे येणारच. इतरांप्रमाणे फादरही दुर्बळ आहेत. जसे लग्नानंतर जोडीदाराशी लॉयल राहण्याची अपेक्षा असते, सेम वे प्रीस्ट हॅव टू स्टे लॉयल टू द चर्च. टेम्पटेशन ही असणारच, बट दे कॅन बी ओव्हरकम्ड विथ द लाईफ ऑफ होलीनेस. ब्रदर, देव मला खरोखरच बोलावत आहे हे मला कसं समजेल? आयुष्यभर आपण देवाकडे चिन्हच मागत बसतो, नाही का? नो साइन इज एव्हर गोइंग टू बी इनफ फॉर यू टू डिसाइड. जर तुझ्या मनात फादर बनण्याविषयी थोडी जरी व्याकुळता असेल तर डिस्कस इट विथ युअर पॅरिश प्रीस्ट. त्यानंतर आपल्या डायसिसमध्ये वोकेशन डिसर्नमेंटसाठी कॅम्प होत असतात, त्यामध्ये भाग घे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे प्रे फॉर गायडन्स अँड क्लॅरिटी. बरं झालं आलीस ते. अरे असं अचानक कशाला बोलावलं? अगं काहीतरी महत्वाचं सांगायचं होतं. हा बोल ना. मी काय सांगतो, आपण लग्न करूयात का? राहुल, अरे थांब जरा, हे काय वेड्यासारखं? व्हॉट डू यू मीन? तुझं माझ्यावर प्रेम नाही आहे का? प्रेम? राहुल, आपण खूप चांगले फ्रेंड्स आहोत, अधून मधून फ्लर्टिंग करतो, पण तुला वाटतंय तेवढं सोपं नसतं प्रेम. कुणाबरोबर आयुष्य काढायला त्या व्यक्तीला चांगलं ओळखलं पाहिजे अगोदर. मी तुला ओळखत नाही का? 3 वर्ष झाले बोलतोय आपण. राहुल, व्हॉट्सअपवर बोलणं आणि प्रत्यक्षात संवाद साधणं वेगळं असतं. अगं तुझ्या सोबत बोलण्यासाठी रात्री 4 वाजेपर्यंत जागा राहिलोय मी. तुझा आवडता हिरो, तुझा फेवरेट कलर, तुझा आवडता ड्रेस, तुला खायला काय आवडतं काय नाही ते सर्व जाणतो मी. आणि ते सर्व पूर्ण करण्याची प्रामाणिक प्रयत्न देखील केले मी. तुला बरं नसलं की तुझी विचारपूस करणं, तुझ्या बर्थडेला मिडनाईटलाच विश करणं,
तुला सरप्राईज पार्टी आणि गिफ्ट देणं, हे सर्व तुझ्या प्रेमाखातरच केलं ना मी. तू तुझ्या आईवर प्रेम करतोस का रे? हो निश्चित. पण का? मग तिचा आवडता कलर कोणता रे? तिची फेवरेट डिश कोणती? तिला घेऊन फिरायला पिक्चरला कधी गेलाय का तू? रात्री 12 वाजता तिला बर्थडे विश केले का कधी? तिच्यासोबत बसून तिची तब्येतीची विचारपूस शेवटची कधी केली होती रे तू? हे सोड, तिला कधी आय लव्ह यू देखील म्हटलं आहेस का तू? नाही. म्हणजे ज्या गोष्टी तू सांगतोय ना राहुल, त्याने प्रेमाचं मेजरमेंट नाही करता येत यार. आपल्या वयात हे तर सर्वच करतात, पण ते खरं प्रेम आहे की नुसतं अट्रॅक्शन हे समजून घ्यायचं असतं. म्हणजे मी काय करू? तू विचार कर, एकदम खोल विचार कर, आणि मग मला तसं सांग. पाहिजे तेवढा वेळ घे, मी नाही कुठे पळून जात. हॅलो. डॉक्टर, काय झालं? सी, देर आर कॉम्प्लिकेशन्स. तरी घाबरायचे कारण नाहीये. डॉक्टर, काय झालं ते तरी सांगा ना. Your mom had a small paralysis attack. Her entire right side body has been paralyzed. काय? You should thank God. It could have been a lot worse. Paralysis temporary आहे. औषधाने काही महिन्यात ती पूर्णपणे ठीक होईल. ती निघते आता. तू हिम्मत ठेव. You have to support your dad. मी मध्ये मध्ये येत जाईल चेकअप साठी. टेक केअर. कोण आहेस तू? मला का त्रास देतेस? मी आजपर्यंत कुणालाही त्रास दिलेला नाही. माझं मन व्याकुळ होतंय. रात्री अस्वस्थ होतो, झोप लागत नाही. कोण करतंय हे? तुझा अंतरात्मा, कॉन्शियन्स. कॉन्शियन्स? हो, कधी वेळ काढून बोलत जा त्याच्याशी. हे बघ, आधी असं कधीच होत नव्हतं. माझं आयुष्य एकदम सुखात चाललेलं. सुख आणि शांती होती माझ्या जीवनात. सुख आणि शांती? सुख आणि शांती याचं मिनिंग
बदललेलं दिसतंय. म्हणजे तुझ्या जीवनात सुख आणि शांती असती तर आपली भेट ही अशी झाली नसती. ज्याला तू सुख म्हणतोयस तो फक्त देखावा आहे. तू ह्या जगासारखा वागण्याचा प्रयत्न करतोय, पण मधून तू पोकळ आहेस. ह्या जमिनीसारखा एम्प्टी आहेस. हा एकाकीपणा, लोनलीनेस, तू पैसा, दारू, स्टेटस ह्याने भरू पाहत आहेस. मग काय करू मी? जरा डोळे उघड व आजूबाजूला बघ. दुःखी, कष्टी, अनाथ, गरीब, एकाकी, आजारी अशा कित्येकांना मदतीची गरज आहे. पण माझं एक वेगळं स्टँडर्ड आहे. ऑफिसला चांगली पोस्ट आहे, भरपूर असं पगार आहे, गाडी, बंगला, हे एक वेगळं स्टेटस आहे माझं समाजात. हे सर्व काय सोडून देऊ? सर्व जागतिक नाशवंत गोष्टी. फेम. एक प्रसिद्ध फुटबॉल प्लेअर पुढे सेमिनरी जॉईन करतो. ब्युटी. मेक्सिकोची सौंदर्य कुमारी कॉन्व्हेंट जॉईन करून सिस्टर बनते. पॉवर. पोलंडचा पीएमचा मुलगा फादर बनतो. असे एक न अनेक उदाहरण देता येतील मला. म्हणजे तुला काय म्हणायचं आहे की मी सेमिनरी जॉईन करू, फादर बनू? एक गोष्ट जी देवाने माणसापासून कधीही हिरावून घेतली नाही ती म्हणजे द फ्रीडम टू चूज. निवड करण्याचे स्वातंत्र्य. मग मी काय करू? ते तू ठरवायचं. हा, मी फक्त एक सजेशन देतो. खूप विचार कर. फाइंड द पर्पज ऑफ युअर लाईफ. व्हॉट इज युअर कॉलिंग? अँड चूज समथिंग विच विल गिव्ह मीनिंग टू युअर लाईफ. अरे, पण तुझं नाव काय? By the Lord of sea and sky, I have heard my people cry. Oh, who dwell in dark and sin, my hand will save. I have made the stars of night. चल मग मी निघते. मम्मीची काळजी घे. हो नक्कीच. बाय द वे, थँक्यू. तुझ्या बोलण्याचा मी खूप विचार केला आणि आता मला जाणीव झाली आहे की खरं प्रेम हे त्यागमय असतं. अँड आय एम नॉट रेडी फॉर इट राईट नाव. आय वेट फॉर समवन हू कॅन सॅक्रिफाईस हर लाईफ फॉर मी अँड आय कॅन डू द सेम फॉर हर. मला नाही वाटत मी लोकांना लीड करण्यासाठी, फादर बनण्यासाठी समर्थ आहे. Look in the Holy Scriptures and throughout the history of the church. God does not call the qualified, He qualifies the called. It is not what you can do, it is what God can do through you. By the Lord of snow and rain, I have borne my people's pain. I have wept for love of them. ही रेष तुझं जीवन आहे. हे दूर दूर पर्यंत जातं, कधी संपत नाही. आणि हे
तुझं पृथ्वीवरील जीवन आहे. ज्या प्रकारे तू हे पृथ्वीवरील जीवन जगशील त्यावर तुझं सार्वकालिक जीवन अवलंबून आहे. Sing it together. Lord, I offer my life to you. Everything I've been through, use it for your glory. Lord, I offer my days to you, lifting my praise to you as a pleasing sacrifice. Lord, I offer you my life. Lord, I offer you my life. Lord, I offer my life to you. Everything I've been through, use it for your glory. And Lord, I offer my days to you, lifting my praise to you as a pleasing sacrifice. Lord, I offer you my life. Things in the past, things yet unseen, wishes and dreams that are yet to come true. All of my hopes and all of my plans, my heart and my hands are lifted to you. And Lord, I offer my life to you. Everything I've been through, use it for your glory. And Lord, I offer my days to you, lifting my praise to you as a pleasing sacrifice. Oh yes. Lord, I offer you my life. Play it, Paul. Just offer your lives as Paul plays it.